लव यू. हे एक बरं असतं चला. घरच्याने एकाने मूर्ती द्यायची, दुसऱ्याने घ्यायची आणि घरीच घेऊन जायची. चला आपल्या आपल्यामध्ये फिरत असतं ते. लव यू. असं मी मायकल जॅक्सनचं बघितलं होतं. लव यू असं त्याने केलं होतं. मी हे सगळा कार्यक्रम चालू असताना मी आतमध्ये बसलो होतो. अमित व्यासपीठावरती आल्यावरती वरती घोषणा सुरू झाल्या. अमित ठाकरे अंगार आहे, बाकीचं भंगार आहे. म्हटलं भंगारामध्ये मी पण नाही येत म्हटलं बाकी बाकी म्हणजे कोण. आज एक अभिनव कल्पना घेऊन अमित आणि त्याच्या सर्व सहकारी यांनी आज कार्यक्रम हा पुरस्कार सोहळा इथे आयोजित केला. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेला आज 17 वर्ष झाली. पक्ष स्थापन झाला त्याच वेळेला मार्चमध्ये पक्ष स्थापन झाला आणि ऑगस्टमध्ये विद्यार्थी सेनेची स्थापना झाली. आज अनेक इथे काय काय रीलबाज मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी डान्स बार बंद झाले त्यावेळेला लागलेली जी सवय आहे ती या रील्सच्या माध्यमातून पूर्ण झाली. एक एकटे बसलेले असतात. काय चालू आहे काय काय माहित नाही मला. चालू आहे आपलं. आणि माझ्याही नजरेमध्ये काही काही जण येतात. अप्रतिम उत्कृष्ट सेन्स ऑफ ह्युमर असतो त्यांचा. हे कमाल एक विलक्षण हत्यार, मी त्याला हत्यारच म्हणेन, एक विलक्षण हत्यार हे आज तुमच्या हातामध्ये आलेलं आहे. मी इथे व्यासपीठावरती यायच्या अगोदर इथे 2014 साली माझी महाराष्ट्राबद्दलची काय संकल्पना आहे, माझी महाराष्ट्राबद्दल मी महाराष्ट्र कसा बघतो, महाराष्ट्र कसा व्हावा, कसा घडावा, या दृष्टिकोनातनं मी जो काही थोडासा एक छोटासा विचार जो केला तो मी इथे तुमच्यासमोर त्यावेळेला मांडला होता. मी अमितला सांगितलं, मी म्हटलं मुद्दामून म्हटलं या सर्वांना दाखव. मी मगाशी जे तुम्हाला म्हटलं हत्यार आहे ते हत्यार एवढ्यासाठीच म्हटलं की या तुमच्या रील्समधनं महाराष्ट्राला प्रबोधन देखील झालं पाहिजे. नुसतेच सगळेजण हसतायत, नुसतेच सगळ्या काहीतरी भंकस चालू आहे, गंमत चालू आहे, याच्या पुरता तो मर्यादित ती गोष्ट असता कामा नये, कारण ती अत्यंत प्रभावी माध्यम आहे ते. मी आज काय फार तुमच्यासमोर बोलणार नाही, तुमचे अनेक कार्यक्रम इथे पुढे आहेत. तसं तुम्हाला अमितने पण तसं सांगितलं होतं की म्हटलं काय कार्यक्रम आहे. नाही नाही काही नाही, तू ये 2 मिनिटं बोल आणि निघ. घरच्यांच्या फारसा मी विरोधात जात नाही, त्याच्यामुळे पण
पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. मी एकदा आशाताईंचा म्हणजे आशा भोसले यांचा एकदा माझ्या हस्ते सत्कार होता आणि त्यात सत्कार प्रसंगी मी एक गोष्ट सांगितली होती. मला असं वाटतं की आपल्यापैकी अनेक जण जे रील्स करणारे आहेत, जे करत आहेत, यापुढे करतील. तुम्ही जे करता आहात हे किती महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे, मला असं वाटतं याची जाणीव तुम्हाला होणं असणं ही खूप आवश्यक आणि गरजेची आहे. ही जी सगळी अंग आहेत, म्हणजे या देशामध्ये तुम्ही विचार करा की पाकिस्तानी कलावंत आपल्या देशामध्ये येतात, काम करायला बघतात, गाणं गायला बघतात, पैसे कमवायला बघतात. त्यांच्याकडचे अनेक कलाकार इथे येतात, गायक इथे येतात. त्यांच्याकडे काही नाही आहे. पण आपल्या देशामध्ये गेले अनेक वर्ष जे गायक झाले, जे संगीतकार झाले, जे कवी झाले, जे लेखक झाले, जे कलाकार झाले, वेगवेगळ्या तुमच्या सिनेमा असेल, नाट्यक्षेत्र असेल, साहित्य असेल, गायन असेल, शास्त्रीय संगीत असेल, ही जी विविध अंग आहेत, या विविध अंगांमध्ये आज तुम्ही देखील येता. ती म्हणजे रील्स, की ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण समाज गुंतवून टाकण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. जो समाज आपली सुखदुःख सगळ्या गोष्टी विसरतो आणि तुमच्यामध्ये रममाण होतो, ही ताकद केवढी मोठी असेल. आणि मला असं वाटतं की हे गायक, हे संगीतकार, लेखक, चित्रपट दिग्दर्शक, कलावंत, सर्वच या सर्व क्षेत्रामधली लोक आणि आज तुम्ही, तुमचे या देशावरती खूप मोठे ऋण आहेत. याचं कारण तुम्ही लोक जर समजा नसतात, या देशामध्ये ही जर सर्व मंडळी नसती, तर या देशात कधीच अराजक आलं असतं. आजूबाजूला घडणाऱ्या ज्या वाईट घटना आहेत, ज्या वाईट गोष्टी आहेत, त्या सगळ्या वाईट गोष्टींकडे आजपर्यंत हा देश दुर्लक्ष करत आला. टेलिव्हिजन सिरियल पाहत आला, चित्रपट पाहत आला, आज रील्स पाहतोय. आणि या सगळ्या गोष्टी पाहत असताना तो त्याची दुःख, त्याच्या आजूबाजूला चाललेल्या घटना, आजची सध्याची महाराष्ट्रातली परिस्थिती, कोण कुठे आहे सध्या काही पत्ताच लागत नाहीये. कोण कोणाच्या पक्षात गेलाय, कोण कुठे गेलाय, कोण आज रात्री शिव्या घालतोय, सकाळी दुसऱ्या पक्षात गेलाय. निवडणुकीच्या काळामध्ये एकाकडे तिकीट मागितलं, नाही मिळालं, दुसऱ्या पक्षात गेला. हे जे सगळ्या गोष्टी ज्या चालू आहेत ना, या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष फक्त तुमच्यामुळे होतंय. जो आज समाज शांत बसलाय किंवा शांत आहे किंवा आनंदी आहे, याचं सगळ्यात मोठं श्रेय हे तुमचं आहे, या सगळ्या गायकांचं आहे, चित्रपट क्षेत्राचं आहे, नाट्य क्षेत्राचं आहे. अरे तू पण आलायस का? हा माझा आवडता अत्यंत. हा तू उभा राहा. हा तुझ्या सगळ्या गोष्टी मी पाहत असतो बरं का. अनेकांच्या बघतो. काय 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 ये वर ये. बाकीच्याने वाईट वाटून घेऊ नका. ये अरे असं करू नका, असं करू नका. अनेक लोक असतील इथे, माफ करा, मी असं काही दोघांनाच बोललं, पार्शलिटी नाही आहे. मला आता दिसला म्हणून फक्त बोलवलं.
पण मला असं तुम्हाला एवढंच फक्त सांगायचं आहे, तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या, देशात ठीक आहेत परंतु सगळे तुम्ही मराठी आहात, महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यातनं तुमच्याकडनं या रील्स मार्फत हे प्रबोधन झालं पाहिजे. आत्ता सध्या राजकारण ज्या खालच्या थराला गेलंय त्या खालच्या थराला जायची तुम्हाला गरज नाहीये. पण मला असं वाटतं की मी एक स्वतः व्यंगचित्रकार असल्यामुळे एखाद्या गोष्टीतनं चिमटे कसे काढायचे आणि एखाद्या गोष्टीतनं समजवायचं कसं, या गोष्टी मला निश्चित माहिती आहेत आणि त्या गोष्टी तुम्ही उत्तम रीतीने करू शकाल अशी मला 100% खात्री आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रश्नांकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्यावं आणि महाराष्ट्रातले जे प्रश्न आहेत हे तुमच्या विनोदाच्या रूपाने, तुमच्या काही वेगळ्या एक सरकॅस्टिक पद्धतीने हे लोकांसमोर यावेत, जेणेकरून अनेकांना त्या गोष्टींच्या जी जाणीव आहे ती जागृत होईल अशी मला तुमच्या सर्वांकडनं अपेक्षा आहे. आज जेवढे जण इथे सर्व तुम्ही आलेले आहात तुम्हा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. अमित आणि त्याच्या सहकाऱ्यांना, महाराष्ट्रातनं आलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.